नमस्कार, पुरंदर न्यूज चॅनल तर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. वगैरे बाबू होते त्यांना माहित सगळे, आपल्या जेव्हा इन्फंट्री जवान किंवा सिडी जवान त्यांना काय दाखवून माहित होते. आणि वाईट परिस्थिती कोण सांगणार? हातगायले फौज 12वीच्या वरती शिकलेली, आता बाबूची एवढी गरज नाही म्हणून तर बाबूला खाली आणलं. बघा लक्षात ठेवा, बी ग्रुप कोण आणि डी ग्रुप कोण, आता फौजमध्ये दोन्ही ग्रुप ठेवलेले. म्हणून मी तुम्हाला तुमचे आता बरेचसे पुसळचे मुंडे आलेले आहे, त्याने ही आपल्याला 3-4-5 लोकांची भाषण ऐकायची. आणि तुम्ही काय केले काय करणार आहे, जेव्हा जो अध्यक्ष होतो ना हातात झंडा घेतो ना त्याचं काम म्हणजे डबल पुष्पिंग पडलं. हा दादाने आपल्याला बघा, मी त्यांना भेटायला आलो होते, कृष्ण इथं बसले, कृष्णा म्हणजे कृष्णा आता काय करायचं दादा, आपल्याला 15 जानेवारीला आर्मी डे सैन्य दिवस आणि 15 संक्रांत आहे, संक्रांत या महिला आल्याच नसते, तेव्हा आपण 14 ठेवू, आपण आपला आर्मी डे 14 करून टाकू. मग या गोळ्या हे आरोग्य होतं, आरोग्य होतं. त्यावेळेस आपल्याला इथं 150, 200, 400 लोक भरायचे होते ना डायरेक्ट. एक नवीन स्कीम दादाने काढली आरोग्य सेवा आणि शिक्षण सेवा प्रोग्राममध्ये, ह्या फक्त जे फौजी इंटरव्ह्यू घ्यायची कामाला लावायची, इंटरव्ह्यू घ्यायची कामाला, आणि बघा सगळ्यांच्या उठण्या होऊ लागले. ही दादाची मेहरबानी, आपल्याला एक माणूस कामाला लावता येत नाही. दादा म्हणजे काय पाहिजे होतं तुम्ही मला सांगा, त्याला बोलवायचं जो अधिकारी ना अधिकारी बोला त्याला इकडं आणि नाही येत साहेब दादाने डिस्टर्बन्स नाही. असं किती कौतुक म्हणजे खूप कठीण करायचं, इतका मोठा इतके मोठं मला नाही वाटत की आपल्या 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 मंत्रिमंडळात मला नाही का, आता पण खूप तुम्ही हे पाहिजे मंत्री, आपले सैनिक कल्याण मंत्री आता बरेच आहे 5-10-15 वर्ष पाहतात. कोणतं काम त्यांनी केलं दाखवा, पुण्यातलं एकच काम दाखवा, एक कुठलं एक. उलट मी तर अंकुशाला मी अंकुशाने 10 वेळ सलाम करेन, कारण केमिकल कितपर्यंत पोहोचले ना आर्मी हेडक्वार्टरमध्ये जनरल भेटणं किंवा इसरो कमांडचे आर्मी कमांडर भेटणं नाही, कोणी म्हणलं नाही मी भेटतो. आपल्या कॅन्टीनला जाताना 15 चक्र मारतात, इकडे हो उधळ जाऊ उधळ जाऊ उधळ जाऊ, कुठे शिस्त आपल्या आपल्याकडं शिस्त आहे. म्हणून हे जे आता चाललं हे शिष्टाचार असू ते असू ते असू कॅप्टन आपल्या परशुराम असू हे फार चांगलं काम करतात आणि असंच केलं तर जेवण आणि तुमच्या पाठीमागे जनता आहे जनता. आज दादांनी जे केलं दादाने त्यामुळे आपण उभे दादांचं नाव अख्ख्या पुणे अख्ख्या जिल्ह्यात काय महाराष्ट्रात काय ह्या ती जे बसल्यात ना यांना माहिती आहे, कारण यांना माहिती की आपल्या आपल्या पोटाची खरी बनव तर काय करावं लागतं आणि ते मेहनत जिद्द कष्ट दादाने आपल्या शिकवलं. मी जास्त बोललो तो आपल्या सर्व आपल्या सर्वांना आणि ह्या महिला बोलतील आज खरंच वाकई, कारण काय ते 17-18-20 वर्षात ज्या त्याचा यजमान जातो त्यावर त्याला कळतं की आपल्या आपल्या काय आपल्याकडे हे उभ्या राहिलं ना. श्रीलंकेमध्ये कॅडेट होईल नंदा शिंदेची तिथे वय किती एवढी पोरं 2 वर्ष 3 वर्ष कसं कसं केलं, आता आता पोरं आता 6 महिन्यात त्याचा पोरगा येतो रिटायरमेंट. दुसऱ्या बोलायला मी फूक गेला तर म्हटलं मला थोडं काम तरी मी येतो, कारण त्याच्या गावामध्ये आज काय ते हे पिंगोलीमध्ये काय ते कार्यक्रम आहे पण त्याचं येऊन जमून यायला. मी माझ्यामध्ये तमाम तुम्हाला मी हुकूम दिलं नाही, विनंती केली पण ते बरोबर तिथे पोहोचलं बरोबर 10 वाजता 100% असं नाही झाले मी येतो होतो बुलट ओव्हरलोड झालं गाडीत कमी पडली. दादा मग तुम्ही चारच्या गाड्या बसेल आपल्या राजसिंग बोलत त्या गाड्या असंच तिथं आहे, पण त्याला 50% भाडं द्यायला त्यांना का त्यांनी काय वापरत होते पैसे काय धंदा करतात माहिती कोणाकडे धंदा करतात. तर तुम्हाला सगळं मी विनंती तुम्ही एक दिवस घाला काढा हे गाड्या 50% द्या ना तुझ्या वापस काय जाते 10,000 घेणं आपण देऊ पण ते वेलफेअर वेल व्हॉट इज वेलफेअर काय वेलफेअर करणार आहे लोक. धन्यवाद. आज या ठिकाणी आपण माननीय दादा जाधवराव यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण सर्वजण माजी सैनिक या ठिकाणी जमलेला आहात. दादांबद्दल बोलायचं तर तब्बल 6 वेळा विरोध दादांचा असेल, विरोधी पक्षात राहूनही 6 वेळा
आमदारकी भूषवली, ग्राम पंचायत सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, आमदार आणि राज्य मंत्रिमंडळात मंत्रीपद असा यांचा सत्ताक्रम राहिलेला आहे। गेली 50 वर्ष हे सामाजिक कारणात आहेत, राजकारणात आहेत आणि आता काही वयोमानाने त्यांनी जरी राजकारणातून संन्यास घेतला असेल तरी आपल्या सर्वांच्यातून संन्यास त्यांनी घेतलेला नाही। आपल्या सेवेसाठी ते सदैव तत्पर आहेत आणि आपल्या सर्वांतर्फेच आणि आम्हा सर्व कलाकारांतर्फे त्यांना वाढदिवसाच्या आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही सुरुवात करतो। आइए आज के इस प्रोग्राम का सबसे पहला गीत एक बहुत आपके सामने गीतांजलि। आज मी माझी सेवा आज तुमच्या समोर सादर करू शकले, तुमच्या थोडीशी कामाने येऊ शकले म्हणून धन्यवाद। अरे दोस्तों, इस गीत के बाद अगला गीत हम पेश कर रहे हैं, एक बहुत ही प्यारा सा देशभक्ति पर गीत। लेकिन उससे पहले कहना चाहूंगा कि ये जो जवान अपने कर्तव्य निभाते हुए देश के लिए शहीद होते हैं और देश के लिए अपने कर्तव्य करते हैं, इसलिए हम महसूस है आज हम सुकून से और चैन से अपने घर में सो रहे हैं इनकी इन सैनिकों की बदौलत जो अपनी शहादत अपने कर्तव्य बजाते होते हैं शहादत हो गए, शहीद हो गए। और धन्य है वो माता, धन्य है वो पिता और धन्य है वो परिवार जिनके घर में ऐसे जवानों ने जन्म लिया। हमें हमेशा उन पर फख्र रहेगा। तो कहते हैं कि न इज्जत दे न अजमत दे, न इज्जत दे न अजमत दे, न शोहरत दे न दौलत दे, इस वतन पे मिटने के वास्ते या रब तू बस मुझे थोड़ी सी हिम्मत दे। आइए अगला गीत पेश करें। धन्यवाद विनोद निनारिया साहेब आणि त्यांचे सहकारी। आपण देशभक्तीपर आणि आमच्या जवानांचा उत्साह वाढवण्यासाठी जे मनोरंजन आपलं केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद। यानंतर ज्यांचा नामोल्लेख केला जाईल त्या साहेबांना विनंती असेल की दोन दोन मिनटामध्येच आपलं भाषण, ज्या शुभेच्छा वगैरे आहेत त्या दोन दोन मिनटामध्ये ओळखायच्यात, कारण दादांची तब्येत आपल्याला इतका वेळ दिला तेच आपल्यासाठी खूप मोठं आहे। कारण या वयामध्ये दादा एवढा वेळ कुठेच देत नाही, परंतु आपल्यावरचं जे प्रेम आहे त्या खातर दादा आपल्यासाठी बसलेले आहेत। आपला पुन्हा एकदा विनंती असेल की दोन मिनटामध्येच आपण आपलं भाषण संपवायचं आहे। सर्वप्रथम या गावचे सुपुत्र प्रकाश भामेसाहेब यांना विनंती असेल की आपण दोन मिनटात आपलं भाषण संपवायचं। या ठिकाणी प्रथमतः सन्माननीय दादासाहेबांना चरणस्पर्श करून नमन करतो, तसेच आमच्यामध्ये आपल्या कार्यक्रमाला आलेल्या वीर नारिया आणि महिला भगिनी यांना भी नमन करतो आणि सन्माननीय बी जी पसारणे साहेबांचं इतकं कौतुक करावं तितकंच थोडं, त्यांनी अत्यंत असा जबरदस्त एखाद्या माणसाचा उपकार केलेला, त्याची उतराई करण्यासाठी जे काय करावं लागतं त्याप्रमाणे त्यांनी हा कार्यक्रम आज पुण्यावरनी त्यांच्या तालुक्यातनी आणि सगळ्यांना बोलून धरला, त्यांना पण माझं नमन आहे। तसेच आदरणीय सन्माननीय दादासाहेब, मी रिटायर झाल्यानंतर त्यांच्याबरोबरच आम्ही काम करत होतो, त्याचं कारण असं होतं की आमचं गाव दुष्काळी होतं
नाझरे धरण आमच्या शेजारी होतं पण आमच्या गावाला पाणी मिळत नव्हतं. एकच मिनटात चुटकुला सांगतो. आम्ही सगळेजण बसलो आणि दादा आमदार होते. ते म्हणले कोणाकडे जायचं, तर म्हणलं दादाकडे जायचं आपल्या सर्वांना. त्यांचे सवंगडी होते साहेब उन्हाने चाचर सावकार वगैरे आमचे मामा सगळे. आणि आम्ही दादांच्याकडे आलो. दादांनी ते अतिशय कौशल्याने अटीतटीने जिल्ह्याचे जे इरिगेशनचे अभियंता असतात जिल्हा अभियंता त्यांना त्यांच्याजवळ बैठक घेऊन तिथं जागेवरती यायला लावलं आणि स्वतः जागे येऊन आम्हाला एक सारी काढून दिली आणि त्या सारीचं 10 नंबर मायनरमध्ये रूपांतर करून दिलं. त्याला पैसे टाकले आणि त्याच वेळेला जवळजवळ 40% गाव त्यांनी बागायत करून टाकलं. आणि तेव्हापासून मी दादांच्या प्रत्येक कामामध्ये आणि दादांचा शिष्य म्हणून वावरलेलो आहे. आम्हाला जे काही आत्मज्ञान ज्ञान समाजात काम करण्याचं जे मिळालेलं आहे बऱ्याचशा गोष्टी आम्ही दादाकडून त्या उपलब्ध करून घेतलेल्या आहेत. आणि सन्माननीय बी जे पाचारण साहेबाला पुन्हा मी आभार मानतो त्यांचं की आपण एवढा मोठा सोहळा केला आणि आम्हाला लाजवर पुरंदर तालुक्याला सुद्धा आपण लाजवलं आणि दादांना एवढं मोठं हे केलं त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद मानून जय हिंद जय महाराष्ट्र. यानंतर ॲडव्होकेट संजय शिरसा साहेब संभाजीनगरहून आलेले आहेत. सैनिक महासंघ संघनायक यांना विनंती असेल की आपण 2 मिनिटात दूर काय. सर्वप्रथम आदरणीय दादा यांच्या कार्याच्या उतरायचा हा कार्यक्रम. आमच्या कायद्याच्या भाषेमध्ये जर सांगायचं म्हटलं तर रजिस्टर पोस्ट RPED म्हणतो आपण. तर तसाच हा आमचे गुरुवर्य बीजी पाचरणे साहेबांनी उतरायचा कार्यक्रम दादांच्या याचा ठेवलेला आहे. माणसांनी कार्य करत जावं, इतिहास हा घडत जातो, त्याला स्वतःला सांगायची गरज लागत नाही, जनता इतिहास सांगत असते. आणि ही घटना आज इथे होताना दिसत आहे. आज कोणत्याही गोष्टीची आवश्यकता नसताना दादांच्या फक्त कार्याचा गुणगौरव म्हणून आपण सर्व सैनिक बांधव इथे आलेलो आहोत. आणि या कार्यासाठी आदरणीय बीजी पाचरणे साहेब पोपटराव ढोकळे साहेब यांनी विशेष परिश्रम करून हा कार्यक्रम स्पेशली आयोजित केलेला आहे. मी आजपर्यंत फक्त बीजी साहेबांकडून ऐकत आलो की दादांनी आमच्यासाठी हे केलं, आमच्यासाठी ते केलं. खूप वेळा असं एकही दिवस मला कधी आठवत नाही की ज्या दिवशी बीजींचं माझं बोलणं झालं आणि त्या दिवशी त्यांनी दादांचं नाव घेतलं नाही. आणि हीच त्यांच्या कार्याची खरं म्हणायला तर पोचपावते. कोणताही विषय असो, सैनिकांबद्दलचा विषय असो, बीजींच्या तोंडातून पहिलं नाव जर कधी आलं असेल तर ते दादांच्या बद्दल. आणि हाच माझा आणि दादांचा परिचय म्हणा किंवा हेच एक नातं म्हणा, ते आपोआप निर्माण होत असतं. आता महाराष्ट्रभर आपण सैनिक महासंघाच्या रूपाने कार्य करत आहोत. आपल्या पुढं आव्हानं खूप आहेत. रात्र थोडी आहे, सोंगे फार आहेत. तर या गोष्टी करत असताना जे काही लोकच फक्त कार्य करू शकतात आणि सर्व लोक फक्त दिखावाही करतात, बरेच आपल्याला अनुभव येतो. आता रक्षामंत्री असताना मनोहर पर्रिकर साहेबांनी बरेच सेनेमध्ये बदलावाचे धोरण अवलंबले होते पण काही कारणानुसार ते पुढं गेले नाहीत. किंवा काही म्हणजे जनरल शेकटकरांनी जे सूचना मांडल्या होत्या त्यामध्ये 126 सूचना त्यांनी सेना बदलाबद्दल दिल्या होत्या. त्यामधल्या 27 सूचनांवर आजपर्यंत कारवाई झालेली आहेत. जवळजवळ बाकीच्या 99 गोष्टी ह्या तशाच पेंडिंग आहेत. पण सैनिकांबद्दलचा पाठपुरावा करणारी कोणचीही व्यक्ती किंवा कोणचीही संघटना आजपर्यंत त्या गोष्टींना हात लावू शकलेली नाही. त्याचं कारण फक्त कुठंतरी एकत्र येण्याचा अभाव. आणि हा अभाव दूर करण्यासाठी आपण फक्त सैनिकांच्या हितासाठी एकत्र यायचं म्हणून आपण सैनिक महासंघाची स्थापना केली आहे. आणि जोपर्यंत या सैनिक महासंघामध्ये या सैनिकांच्या महासागरामध्ये भारतातला शेवटचा सैनिक यामध्ये विलीन होत नाही तोपर्यंत आपल्याला थांबायचं नाही. संघटना चालवताना मुलींना त्यांचा भाऊ दिसला पाहिजे, मायमौलींना त्यांचा मुलगा दिसला पाहिजे, आबाल महिलांना त्यांचा बंधू दिसला पाहिजे, सैनिक बांधवांनाही त्यांचा कुठंतरी भाऊ वडील जिथं गरज लागल तिथं संघटना उभी दिसली पाहिजे. तरच ते संघटनेचं मोटिव सिद्ध करू शकतो.
जर आपण आपल्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी करत बसलो तर ते सिद्ध होणार नाही. आजचा कार्यक्रम हा कुठेही मॉरॅलिटीचा नाही आहे, हा उतरायचा कार्यक्रम आहे. पण आज आपण दादांनी केलेलं कार्य पाहतोय आणि काम सोडल्यानंतर सुद्धा कित्येक वर्षानंतर लोक कशी आठवण ठेवतात आणि हा इतिहास हा तुम्हाला आम्हाला वाचायचा आहे, या पुढेही पिढ्या वाचणार आहेत. कारण या मेस्को महामंडळाची स्थापना दादांच्याद्वारे झाली. आज त्याच्यानुसार आत्ताच्या घडीला 60,000 सैनिक आणि सैनिक परिवार त्यावर आपलं पोट भागवत आहेत. ह्यापेक्षा दुसरी आनंदाची गोष्ट काय? कार्य नुसतं केलंच नाही, ते पिढीच्याच चालू आहे. आणि आज 60,000 आहेत, आत्तापर्यंत जे गेलेले आहेत, माझ्या मते 98 साली याची स्थापना झाली, तर आता या मागच्या 25 वर्षामध्ये ही संख्या जी असेल ती साधारण 5 ते 10 लाख लोकांनी या मेस्को महामंडळामधून रोजगार केलेला आहे आणि त्यांचं उदरनिर्वाह यामधून भागलेला आहे. तर कार्य असं करावं जे पिढीचा चालतं आणि याचा एक रस्ता दाखवण्याचं कार्य दादांनी आपल्या कार्याच्या स्वरूपात दाखवलेलं आहे. त्यांच्याच वारसाला पुढं चालवण्याचं कार्य बीजी साहेबांनी, पोपटराव ढोकळे साहेबांनी आणि इतर बाकीच्या संघटना आहेत यांनी सुद्धा केलेलं आहे. आता ही जबाबदारी यांनी आणून आमच्या खांद्यांवर ठेवलेली आहे. इथे अंकुशे साहेब आहेत, राजकीय कार्यकर्ते आहेत, चांगली गोष्ट आहे. त्यांच्याही खांद्यावर मोठी जबाबदारी बीजी पाचरणे साहेबांनी फेकलेली आहे. आमच्याही खांद्यावर थोडीशी जबाबदारी आहे. निश्चितच आम्ही या कार्याला कुठेही कमी पडू देणार नाही आणि तुमच्या कार्याचा आदर्श ठेवून आणि त्याच धुंदीमध्ये त्याच नशेमध्ये आम्ही ते कार्य समाजापर्यंत पोहोचून राहू. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद अंकुश साहेब, धन्यवाद सिरसाट साहेब. यानंतर छपन ठोंबरे साहेब, आपला विनंती असेल 2 मिनिटात आपलं शुभेच्छा दे. माननीय सैनिक कल्याण मंत्री दादा राघोरावांना पहिले आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि बाकीचे सांगायला सुरुवात करतो. दादा राघोराव सैनिक कल्याण मंत्री 98 साली आम्ही बॉम्बेला गेलो होतो आणि त्यावेळेस विधवा पत्नी ते वीर पत्नी त्यांना गॅस एजन्सी बीजी पाचारणे साहेबांनी सगळ्यांना सैनिकांना सगळे संघच घेऊन आम्ही मुंबईला 8-8 दिवस मुक्काम केला आणि दादा राघोराव कधीबी गेले तरी आम्हाला दरवाजा उघडा राहायचा, सैनिकांना चिठ्ठी लिहिण्याची परवानगी नाही असं त्यांनी सांगितलं. आणि आम्हाला तेवढंच समाधान वाटलं का तिथून प्रश्न सोडून आम्ही इकडं आलो. छाया शिंदे आणि कांचन सरोदे यांना गॅस एजन्सी मिळवून दिली, बाकीच्यांना फ्रूटचे स्टॉल, कुल्ला सैनिकांना कपड्याचे स्टॉल असे दादांनी मदत केलेली आहे आणि अजून पण करण्याची त्यांची मन काय थांबत नाही आणि त्यांना सहकार्य करण्याची भावना आहे. आणि बीजी पाथरने त्याच्या संघ शिरूर तालुका, आंबेगाव तालुका, खेड तालुका, जुन्नर तालुका आणि सिंधुदुर्ग इथले सगळे माजी सैनिकांनी जोर लावून साथ दिली आणि बीजींनी जिल्हा सैनिकचा अध्यक्ष राहून सैनिक कल्याण विभागामध्ये कुठल्याही माजी सैनिक गेला तरी त्याला प्रश्न सोडवण्याचा टेबल बाहेर लावला होता बीजींनी दाराच्या बाहेर आणि तिथं सैनिक जाऊन ते प्रश्न सोडायचे. आतले सैनिक काही करीत नव्हते, माजी सैनिकच असायचे पण सहकार्य करण्याची भावना नाही. मी पाहिलं महाराष्ट्र केसरी रामदास पवार त्या ठिकाणी आले आणि मी ते मला म्हणला काय रे ठोंबरे, म्हणलं काय साहेब माझा कार्ड बनवित ना राव, म्हणलं आणा इकडे फॉर्म. आम्ही मग बीजींनी आम्ही भरून दिलं आणि रामदास पहलवान महाराष्ट्र केसरी, अरे अशा माणसाला तुम्ही सहकार्य नाही करत तर कुणाला करणार आहेत. मी सैनिक आतमध्ये गेलो तर तो वादीची तर खुर्ची उचलून त्याच्या डोक्यात घातली होती अरुण बेहऱ्याने त्याचं आणि त्याच्यावर केले. आम्ही असे सैनिक होतो 2-3 माणसं काय माझा. मी डिव्हिजन कमिशनर ऑफिसला कामाला होतो, मी 94 लागलो त्यावेळेस. माझी सैनिक कुणी आला तरी त्याला कामाला लावणार मही लावणार. दादांची साथ असल्यामुळं आणि बीजी पाचारण्याची आम्ही कित्येक जणांना अजून पण रिटायर झालेले नाहीत, आहेत अजून सर्व्हिसला काही रिटायर झाले. एवढे बोलून मी माझे भाषण पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद ठोंबरे साहेब. यानंतर संभाजी मचाले साहेब,
निर्माण विनंती असेल की आपण 2 मिनिटात आपलं शुभेच्छा द्यावं. आदरणीय सन्माननीय दादा जाधवरावजी, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा सैनिक कल्याण बीजी पाचरणे पोपटरावजी ढोकले साहेब वीर नारी, त्याचप्रमाणे सर्व आपल्या सैनिक कल्याण महासंघाचे अध्यक्ष संजयजी शिरसाट साहेब आणि आपले राष्ट्रीय नेते नारायणजी अंकुजी साहेब आणि सर्वांच्या वतीने मी दादा जाधवरावांना आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायुष्याची अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मचाले साहेब. यानंतर पुष्पाताई मुंडे, सैनिक महासंघ राज्य महिला अध्यक्ष, यांना विनंती असेल की आपण आपले विचार 2 मिनिटात मांडावे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सर्वांचे गुरुमार्गदर्शक दादा, दादांच्या वाढदिवसानिमित्त आज माझ्या वीर नारी, वीर माता आणि तमाम बंधू माजी सैनिक यांच्यातर्फे दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. या व्यासपीठावरील राष्ट्रीय अध्यक्ष सैनिक महासंघ बी जी पाचरणे सर, तसेच महाराष्ट्राचे खजिनदार आमचे देवखिळे सर व सैनिक महासंघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संजयजी शिरसाट सर व आमचे सर्वांचे महाराष्ट्राचे महासचिव दे आपले यांचं नाव मलाच आठवण शेवाळे सर व भारतीय जवान किसान पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अंकुश नारायण अंकुश सर, तसेच आमचे सर्वांचे गुरुवर्य भामे मामा, भामे मामा बरोबर आम्ही पहिल्यापासून या सासवड गावामधून भामे मामा पुण्याला यायचे, अंकुश साहेब बी तिथं असायचे आणि भामे मामा सैनिक कल्याण अधिकाऱ्यापुढे जाऊन सर्वांचे प्रश्न मांडून काम करून घ्यायचे असे आमचे भामे मामा. दादांसारखे काम जे दादांनी आजपर्यंत काम केले आणि दादांनी वीर नारींना न्याय मिळवून दिला, वीर नारीचे प्रश्न सोडवले, तसे काम जर या सैनिक बंधूंना माझ्या एकत्र येऊन केले तर मला वाटतं इतिहास घडू शकतो. पण आपल्या सैनिक बांधवांमध्ये एकी होत नाही, एकी होत नसल्या कारणानं कोणत्याही सैनिकाचे प्रश्न कोणत्याही मंत्र्यापर्यंत आपण नेऊ शकत नाहीत. आणि मंत्र्यांना पण माहीत असतं की सैनिकामध्ये एकी नाही, मग यांचे काम कुठले करायचे करत नाहीत. त्यामुळं माझी आज दादांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांना एकच विनंती असेल की सर्वांनी एकत्रित येऊन काम करा, एकमेकाचे हवे देवे सोडून द्या आणि सैनिक बांधव ह्या नात्यानं पुढं जा, सर्व सैनिकांचे कामं होतील एवढंच आज या वाढदिवसाच्या निमित्तानं मी आपणास सांगू इच्छिते. आणि परत एकदा दादांना वाढदिवसाच्या सर्व तमाम माजी सैनिकांकडून आणि माझ्या वीर माता वीर भगिनीकडून शुभेच्छा देते आणि उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरची मी प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद पुष्पाताई. यानंतर रेखा खेडेकरताई यांना विनंती असेल की आपण 2 मिनिटात आपल्या शुभेच्छा बद्दल. दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मी पहिल्यांदाच माईक हातात घेतल्यामुळं मला भीती वाटत आहे. म्हणजे मला खूप भीती वाटायची. म्हणजे अगोदर माझे मिस्टर 2016 वारले तेव्हा समाजाने म्हणजे खूप अडचणी निर्माण केल्या. पण जेव्हा मी माझी सैनिक संघटनेमध्ये प्रवेश केला तेव्हा मला म्हणजे खूप धीर आला, त्यांनी मला लढण्याची ताकद दिली आणि मी म्हणजे माझ्या पायावर उभी राहिले. माझी मुलं जेव्हा ते वारले तेव्हा 7वी 8वीला होती, आता ती म्हणजे माझी मुलगी 15वीला आहे आणि मुलगा 14वीला आहे आणि ती मिलिटरी म्हणजे आर्मीच्या हॉस्टेलमध्ये ती आता राहत आहे. म्हणजे एवढे बोलून माझ्या भाषेत कॅप्टन परशुराम शिंदे साहेब आपल्याला विनंती असेल की आपण शुभेच्छा पर 2 शब्द बोलावे.
आदरणीय सन्माननीय दादा, पुणे जिल्ह्यातून जमलेले सर्व माजी सैनिक, वीर नारी, वीर पत्नी, खरोखरच दादांनी जे काम केलेलं आहे त्याबद्दल आपण सर्वांना माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलेलंच आहे, परंतु ज्यांनी काम केलेलं आहे आणि त्या कामाची पुनरावृत्ती करण्यासाठी जे आपले माननीय पाचणे साहेबांनी हा पुढाकार घेऊन इतका मोठा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आहे त्याबद्दल मी त्यांचं खूप मोठं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आणि अशाच पद्धतीनं आपण तालुक्यातून, राज्यातून आणि भारतातून सैनिक संघटना असतील, महासंघ असेल किंवा आणखीन काय असेल, सर्वांनी एकत्र येऊन एक वज्रमुख होऊन आपण सर्वांनी आपल्या सैनिकाच्या परिवाराचं आणि वीर नारी वीर पत्नीचं प्रश्न कोणत्या प्रकारे मार्गी लागेल याकडे जास्त लक्ष द्या. व्हॉट्सअपवरती लक्ष कमी करा, हेच माझी सर्वांना विनंती आहे. आणि पुन्हा मी दादांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय जय महाराष्ट्र. धन्यवाद शिंदे साहेब. यानंतर सर्वात शेवटी आपल्या सैनिकांचे नेते नारायणराव अंकुशे साहेब, आपल्याला विनंती असेल की आपण शुभेच्छावर दोन शब्द बोलाय. खरंच प्रश्न पडतो काय बोलावं ते, तर आपल्या पुढे खूप मोठमोठे दिग्गज येत आहेत. सर्वप्रथम आज आपला माजी सैनिक दिन आहे. माजी सैनिक दिनाच्या सर्व सैनिकांना, वीर मातांना, वीर पत्नींना, पूर्ण देशाच्या सैनिकांकडून खूप खूप शुभेच्छा. मला एक सांगायचंय, कुणी देव पाहिजलाय का? कोणी सांगत का देव पाहिजलाय का कुणी? मी पाहिजलाय, आत्ताच पाहिजलाय. मला माहित नाही की देव काय असतो, पण मी आज देव पाहिजलाय, दादांच्या स्वरूपात पाहिजलाय. आणि मला त्या देवाला पाहण्यासाठी ज्यांनी मला आमंत्रित केलंय, आमचे सर्वांचे मार्गदर्शक पाचरणे साहेब, मी सर्वप्रथम त्यांचे धन्यवाद करतो. तर पाचरणे साहेबाबरोबर मी जवळपास मागच्या 5 ते 6 वर्षापासून काम करतोय. साहेबांचं किती काम आहे त्याची पोहोच पाहिजे कुणाला द्यायची गरज नाही आहे. साहेबांना जे महाराष्ट्रात केलंय साहेब, मला आजपर्यंत खरंच माहीत नव्हतं की मेस्कोला जन्म कुणी घातलाय, पण आज कळलं. त्याच्यामुळे मी तुम्हाला देव का म्हणतो की तुमच्यामुळे आमच्या हजारो सैनिकांना रोजगार भेटला आणि त्या सैनिकांचं आज कुटुंब व्यवस्थित चाललंय. आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठा तुमच्याला जे सहकार्य भेटलं ते आमचं पाचरणे साहेबांचं आणि टीमचं. त्यात आमचे मामा आहेत, भामे मामा. भामे मामा म्हणलं तर मंत्री बी साईडला जाते, भामे मामा आहेत का? तर म्हणले नको आम्हाला भेटायचं नाहीये. साहेबांनी आताच सांगितलं की आपल्याला एकत्र आलं पाहिजे. खर तर आपल्याला अभिमान वाटला पाहिजे महाराष्ट्राला की आज महाराष्ट्राचा तुमचा सर्वात लहान भाऊ, तर माझ्यापेक्षा सर्व मोठेच आहे, तर माझं वय 43 वर्ष आहे, आणि तुमचा लहान भाऊ आज देशाचं नेतृत्व करायला गेला आणि देशानं पूर्ण ते ऍक्सेप्ट केलंय. त्याचा फायदा काय होतो माहिती आहे की आज जर मी राष्ट्रीय अध्यक्ष बनलोय तर मी कोणत्याही कॅबिनेट मंत्र्याला, इवन आर्मी कमांडरला, कुणालाही जर फोन करून सांगितलं की साहेब हे काम आहे, त्याला नजर अंदाज करता येत नाही. साहेब बरोबर आहे का नाही? मला त्या दिवशी गर्व महसूस झाला. खरंच मी आर्मी कमांडरला तर मागच्या आपल्या ह्याच्या प्रकरणाच्या प्रकरणापासून बोलतो, त्यांना बोलत होतो, पण त्या दिवशी मी त्यांना भेटायला गेलो तर त्यांना मेसेज मी नाही दिला, मेसेज म्हणजे माझ्या सहकार्यानेच मेसेज दिला की तुम्हाला अंकुश साहेब राष्ट्रीय अध्यक्ष साहेब भेटायला येणार येतोय. तर साहेब मी फौजचा शिपाई, ते बनणारे चीफ आहेत. त्यांनी माझ्यासाठी सदन कमांडचं गेट ओपन करून सन्मानानं 4 गार्ड लावून आम्हाला येऊन बसून त्यांनी सर्व प्रश्न ऐकून घेतले. आणि त्यांनी एकच केलं की साहेब तुमच्या सैनिकांसाठी, आपल्या सैनिकांसाठी उद्या मी पण माझी सैनिक होणार आहे. 2 लाख मतदान मी रजिस्टर करून घेतलं उद्याच्या लढाईसाठी. मला सांगायचंय सर्वांना, दुःख होतं गोष्टीचं, आपण आपली ताकद विसरतो. काय विसरतो आपण आपली ताकद? की ज्या दिवशी आपण माजी सैनिक होतो,
99% सैनिकाला माजी सैनिकांचा अर्थच कळत नाहीये, आणि तो अर्थ कळण्यासाठी आमचे शिंदे साहेब झालं, पाचरे साहेब झालं, साहेब झालं आणि बाकीचे येतं, हे 1% सैनिकांना आज आपली गरिमा वाचून ठेवलेली आहे, नाहीतर आपल्याला कोणी विचारलं नसतं. मग आपण 99% का करत नाही येतो? आपण बुजदिल आहेत का? जे भाऊ आपले आज इतर वीरपत्नी बसलेले आहेत, त्यांनी आपलं बलिदान कुणासाठी दिलं नाही? कुणासाठी दिलं नाही? हिंदूसाठी नाही दिलं, मुसलमानासाठी नाही दिलं, सिखसाठी नाही दिलं, त्यांनी 140 करोड देशवासियांसाठी बलिदान दिलंय. पण आज बाजारीकरण चाललंय सगळं. ह्या राजकारण्याने बाजारीकरण केलंय. आपण मुलं आहोत शेतकऱ्यांचे. शेतकरी आणि सैनिक एकाच नाण्याची दोन बाजू आहेत. आपली ताकद तर एवढी मोठी आहे, जर आपण ट्रेनला उचलून धरायचं म्हणलं ना तर आपण ट्रेन उचलू शकतो. तर ही गोष्ट पॉसिबल आहे काय? आणि तुम्ही युट्यूबमध्ये पहा, फ्रान्सला एका नागरिकाचा पाय ट्रेनच्या ह्याच्यामध्ये घालता, तर त्यांनी पहिला एक आला नाही झाला, दुसरा आला नाही झाला, आणि ज्या वेळेस सगळे तिथं सैनिक प्लॅटफॉर्म म्हणजे जे नागरिक आहेत प्लॅटफॉर्मवरून त्यांनी ट्रेनला धक्का मारला, तर ट्रेनचा डब्बा त्यांनी उचलून धरला होता. ही एकट्यामध्ये ताकद आहे तेवढी. मला एकच सांगायचंय बाबांनो, आपले प्रश्न खूप आहेत. सगळ्यात मोठा आपला प्रश्न आहे सन्मानाचा प्रश्न आहे. पाचारे साहेब बरोबर आहे का नाही? सगळ्यात मोठा आपला प्रश्न आहे. जोपर्यंत दादासारखे माणसं मंत्रालयामध्ये जात नाहीत तोपर्यंत सैनिकांना सन्मान भेटत नाही. नाहीतर बाबासाहेबांसारख्या माणसाला जाऊन कचरू पकडावं लागतं मंत्र्याचं. सत्य परिस्थिती आहे. आपल्याला लढायची आपल्या वीर नारींच्या सन्मानासाठी, ह्या युनिफॉर्मच्या सन्मानासाठी, ह्या तिरंग्यासाठी आणि भारताच्या शानसाठी. जो सैनिक सूरवीर आहे तोच लढू शकतो, जो बुजदिल आहे तो घरातच त्यांनी बसावा. आम्ही तर शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही लढणार. आम्हाला फक्त साहेबांना आदेश द्यावा, अंकुश साहेब हे काम करायचंय, आम्ही हे करणार. आणि आजपर्यंत महाराष्ट्र पूर्ण साक्षीला आहे. आम्ही किती कामं करून घेतले तर, जो ट्रॅक्टरचा प्रश्न असो किंवा घरपट्टीचा प्रश्न असो, आम्ही कधीच क्रेडिटला गेलो नाही. तर पण बारामतीमध्ये जाऊन आजचे उपमुख्यमंत्री, त्या टायमाचे मी उपमुख्यमंत्री होते, त्यांना सांगितलं तुम्ही रातच्या 12 वाजता राष्ट्रपती शासन हटून सकाळच्या 4 शपथ घेतात तुम्ही, पण तुम्हाला लाजा वाटत नाही. आज आमच्या वीर माता आणि वीर पत्नीला 99 कारगिलची लढाई झालेली आहे, त्यांना आतापर्यंत तुम्ही जमिनी दिल्या नाहीत. आमचा जो घरचा टोलचा प्रश्न आहे तो आमचा तुम्ही मार्गी लावला नाही, आणि घरपट्टीचा मार्गी लावला नाही. ते म्हणले जमिनीचा मी आता सध्याला करू शकत नाही, तरी प्रयत्न करतो. टोलचा प्रश्न केंद्राकडून करा, घरपट्टीचा प्रश्न मी मार्गी लावतो. जोपर्यंत तुम्ही बोलत नाही तोपर्यंत कोणी करत नाही. आणि लगेच त्याच वेळेस आपले ज्यावेळेस मुख्यमंत्री होते ठाकरे साहेबांची मीटिंग गेली आणि त्यांनी जी आर पास केला, त्यावेळेस झालं. आणि त्यावेळेस आमच्या ही परिस्थिती होती, आम्हाला डायरेक्ट जेलमध्ये टाकायची परिस्थिती का होती, की ज्यावेळेस शिंदे साहेबांना आम्ही बारामतीतून भेटायला गेलो त्यावेळेस मी उभा होतो आणि मला तिथं त्यांची स्पेशल सिक्युरिटी गाडी होती CM ची, तर त्यांनी मला धक्का देऊन असं बाजूला सरत, मी सरलो बाजूला. पण तिथं सुभाष दरेकर, जे प्रवीण दरेकरचे भाऊ आहेत, सुभाष दरेकर उभे होते, पुण्यातले 4 सैनिक होते. आणि त्यांनी बघितलं, त्यांची तळपायाची आग मस्तकाला गेली. आणि त्यांनी तिथं SPG ला काय म्हटले की तुझी हिंमत कशी झाली की माझ्या अध्यक्षाला धक्का मारून मागं लावायची साहेब. तिथं आम्ही फक्त 10 होतो, मी तर शांतच होतो का, तर मी पूर्ण परिवाराचा मुखी आहे. पण हे एवढे खेडकर साहेब होते, अर्जुन खेडकर होते, दाते साहेब होते, मुंबईचे दरेकर साहेब होते, त्याच्यानंतर शेषनारायण खेडकर होते, तर त्यांनी SPG चं युनिफॉर्म मध्ये कचरू धरलं तिथं. आणि जे आजचे मुख्यमंत्री शिंदे साहेब तिथे आले, ते म्हणले काय झालं राडा, ते म्हणले सैनिकांचं SPG चं बांधून लागले. का तर पहिला आम्ही एक आमदार सस्पेंड केलता, त्यामुळं सैनिकांच्या नादी कुणी लागत नाहीये. का तर त्या सैनिक त्या आमदारानं आपल्या एवढी टिप्पणी बेकार केली होती, ते म्हणले फौजी 12 महिने फौज मध्ये असते तर
आणि इथे त्यांना मुलं पैदा होत होतं. त्यामुळं आम्ही भाजपचा असून सुद्धा साहेब सस्पेंड केला. हे आमची नैतिक आहे. त्याच्यामुळे शिंदे साहेब साईडला गेले, सीएम साहेब बाहेर आले. म्हणले काय झालं? तर ते म्हणले सैनिकाचं न्यायचं. त्यांनी अध्यक्षाला धक्का मारून केलं. मला सांगायचं काय, आमच्या 10 जणांमध्ये एवढी एकी होती, त्याच्यामुळं तो प्रश्न सुटला. आम्हाला अँटी चेंबरमध्ये बसविलं आणि त्या अँटी चेंबरमध्ये बसल्याबरोबर दादा भुसेला बोलून घेतलं आणि म्हणलं ह्याचा प्रश्न लावा. लगेच दादा भुसेला मीटिंग लावली, हे झालं. तर मला सांगायचं आहे की आज ह्या महाराष्ट्रामध्ये 80 करोड शेतकरी आहेत. किती आहे परिवार? 62% परिवार आहे आपला शेतकऱ्यांचा. आपण त्यांचे मुलं आहेत. आपलं मतदान आहे शेतकऱ्यांचं. 50 कोटी मतदान आहे आपल्या शेतकऱ्याचं. 50 कोटी. महाराष्ट्रात सैनिक किती येत? 7.5 लाख सैनिक आहेत. माजी सैनिकाचा आकडा साहेबाला माहिती आहे. रजिस्टर आहे 2,65,000 रजिस्टर आहेत. आज सैनिक कल्याणला जाऊन विचारून घ्या. त्याच्यानंतर पॅरामिलिटरीचे 2 लाख सैनिक आहेत. ऑन ड्युटीवाले करीब 1.5 लाख सैनिक आहेत. आणि आपल्या अधिकारी पुण्यामध्ये कमीत कमी म्हटलं 50 ते 60 हजार अधिकारी येत. तर असे 7 लाख. अहो 7 लाख सैनिकांना जर प्रत्येक सैनिकांना 20-20 मताची जिम्मेदारी केली ना, तर महाराष्ट्रामध्ये सरकार हे सैनिकाचं असू शकतं. पण त्याच्यासाठी आपल्याला तेवढंच द्यावं लागेल. आजचे सरकारचं काय चाललंय हे आपल्यासाठी इकून तिकडे बेडकसारखे उड्या मारत नाहीत. हे त्यांनी स्वतःसाठी बेवडे काम करायचं केलेलं आहे. तर जर आपल्याला दादासारखं दादाचं सगळ्यात मोठं काय आहे की दादाने जे केलेले कीर्तिरूपी करावे संत ज्ञानेश्वर महाराजांना. कधीच त्यांचं कोणी पुसू शकत नाही इतिहास. छत्रपती शिवाजी महाराजांचा कधीच कुणी इतिहास पुसू शकत नाही. आणि दादा मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही जे सैनिकासाठी केलंय तो इतिहास मी या महाराष्ट्राच्या कधीच कुणी पुसू शकणार नाही. तो इतिहास आजरा अमर जाणार. आणि मी आज सगळ्यांना एकच सांगू शकू इच्छितो, संघटना किती असून द्या फरक पडत नाही. पण मी ताई नमस्ते आमच्या धडाडीच्या मला एक आवर्जून सांगायचं आहे. आमच्या बोर्डे ताई आहेत ना, महाराष्ट्रात जर त्यांना त्यांच्याकडे माईक दिला तर महाराष्ट्रातल्या नाही भारतातल्या सगळ्यात प्रवक्त्यामध्ये त्यांचे ते करू शकतात एवढी मला गॅरंटी आहे. त्या शिक्षिका बी येतात. आय थिंक त्यांची PhD त्यांना भेटली पण असेल. साहेब थोडे लेट झाले. तर आपल्या सैनिकांच्या पत्नीमध्ये पण एवढे कौशल्य आहे. ह्याच्यात आपण म्हणजे त्यात काही वाद नाहीये. आता महत्वाच्या मुद्द्यावर येतो. ह्या वेळेस आपल्याला रडायचं नाही, ह्या वेळेस आपल्याला लढायचंय. ज्यांनी महाराष्ट्राची एवढी दशा केली आहे, जो सैनिक आहे, खास करून मराठावाले जास्त बसलेले तिथे. मराठामध्ये काय आहे, छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि हर हर महादेव बोलतात ना आपल्या. ज्या वेळेस मी तोरोलिंगला होतो आपली पूर्ण बटालियन वर चालली होती. ती बटालियन राजराबची होती, नाही ग्रेडियरची बटालियन होती. त्यावेळेस पूर्ण बटालियन चालले, त्यातली एक कंपनी घातक कंपनी चालली होती. मला वाटतं एका कंपनीमध्ये किती 60 का 70 माणसं असतील, किती असेल मला माहित नाही. त्याचं इन्फंट्रीवाला माहित असेल. वर गेल्यावर शेवटला एकच माणूस राहिला, कोण? जो परमवीर चक्र योगेंद्र यादव, सेकंड ग्रेनेडचा. आणि त्यांनी दुश्मनाचा खात्मा केला तिथं. म्हणजे सांगायचंय की सैनिक हा कधीच हरत नाहीये शेवटच्या श्वासापर्यंत. मग आपण का हारलो आत्ता? का आपला आत्मविश्वास एवढा का कमी आहे? आपण प्रत्येक वेळेस काय म्हणतो, हे राजकारण ले घाणे, हे राजकारण ले घाणे. अरे जर दादाने बी असं म्हटलं असतं तर आपल्याला न्याय नसता दिला. ह्या एवढ्या पुरंदरच्या भागाचा इथे एवढं सुधारणा झाली नसती. आज आमचे मामा भामे मामा सगळ्या महाराष्ट्राचे मामा आहेत ते, त्यांच्या गावाला पाणी नसतं पोहोचलं. का तर तिथं आपला माणूस लागतो. काय लागतो? तर प्रत्येक सैनिकानं जर तन मन धरणं काम केलं ना, तर ह्या धरतीवर, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या धरतीवर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातलं राज्य येऊ शकतं जिथं कुणाक महिलांक काण्या डोळ्यानं पाण्याची हिंमत होणार नाहीये, कुणावर अत्याचार करण्याची हिंमत होणार नाहीये. दुराचारचा तर विषय सोडून द्या तिथे तुम्ही. आणि हे फक्त एकच करू शकते तर ह्या मातृभूमीचे सपोर्ट करू शकते. बाकी जनताचा विश्वास ह्या राजकारण्यावरचा संपलेला आहे सगळा. तर आपल्यालाच महिलांच्या सन्मानासाठी, आता ही मुलगी आहे
आपल्या मेस आपल्या सैनिकाच्या याच्यामध्ये आपल्याच सैनिकांची मुलगी आहे, तर ह्यांना उद्याच्या रोजगार पाहिजे, तर आपल्याला कुणासाठी लढायचंय? सगळ्यात पहिलं आपल्याला लढायचंय ह्या तिरंग्यासाठी, त्याच्यानंतर आपल्याला कुणासाठी लढायचंय? आपल्या वीर मातांसाठी, वीर महिलांसाठी लढायचंय, त्याच्यानंतर आपल्याला कुणासाठी लढायचंय? जे आपण डोक्यामध्ये कॅप घालून आज फिरतोत ना सन्मानानं, जे मेडल लावून फिरतोत ना, त्या युनिफॉर्मच्या सन्मानासाठी फिरायचंय आपल्याला, त्या सन्मानासाठी लढायचंय आपल्याला. मी तर सर्वांना प्रत्येक वेळेस तीनच गोष्टी मागतोय, मला तुम्ही फक्त तीन दिवस द्या. नेताजी सुभाषचंद्र काय बोलत होते, बॉस तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, मला तुम्ही तीन दिवस देता का? मी केंद्रात बी सरकार देतो, महाराष्ट्रात बी सरकार देतो. ते तीन दिवस कोणते? ज्या वेळेस आपला लहान भाऊ, आपण मोठे बंधू येतं, जरी आपला जनरल अभि असला ना तरी आपण रिटायर झाले त्यामुळे आपण मोठे बंधू येतं. माझं वय जरी 43 असलं ना, आपल्या जनरलचं वय 58 आहे, तरी त्यांना म्हणलं तुम्ही आमचे लहान भाऊ येतं का, तुम्ही आता चालू सर्व्हिसला येतं, आम्ही रिटायर येतं. तर ज्या वेळेस आपला एखादा भाऊ, लहान भाऊ, मातृभूमीच्या हितासाठी आपल्या प्राणाचं बलिदान देतो, साहेबांनी आताच सांगितलं, आणि ज्या वेळेस त्याचं पार्थ शरीर येतं या धर्तीवर येतं, आपल्या महाराष्ट्राच्या धर्तीवर येतं, त्यावेळेस त्याला मानवंदना देण्यासाठी प्रत्येक सैनिकानं हजर राहिलंच पाहिजे, हा मला दिवस पाहिजे. दुसरा दिवस मला कोणता पाहिजे तुमच्याकडून? जर माझ्या सैनिकावर किंवा वीर पत्नीवर एखाद्याने अन्याय अत्याचार केला, त्याला कुणी मारलं, त्याला कुणी काही झालं, नगरमध्ये 2-3 केसेस झाल्या अशा, तर त्या सैनिकांना न्याय देण्यासाठी प्रत्येक सैनिकांना तिथं जमलंच पाहिजे, हा मला दुसरा दिवस पाहिजेच प्रत्येकाकडून. आणि तिसरा दिवस सगळ्यात महत्वाचं ऐका, तिसरा दिवस आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला दिलेला लोकशाहीचा दिवस. त्या दिवशी हे जास्त शिकलेले हुकलेल्यासारखं करायचं नाही आपल्याला, की ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी बायका पोळायला घ्यायच्या, पिकनिकला जायचं आहे, त्या दिवशी आपल्या मित्रपरिवारांचं, आपल्या घरच्यांचं, सर्वांचं जाऊन मतदान, जो चांगला देशासाठी, पूर्ण जनतेसाठी जो चांगला काम करणार आहे त्याला जाऊन मतदान करणं, हा तिसरा दिवस महत्वाचा आहे. आणि जर तुम्ही हे तीन दिवस पाळले तर दादा तुमच्यासारखे मंत्री त्या महाराष्ट्राच्या सदनमध्ये बसतील भविष्यात बी, आणि त्यावेळेस इतिहासला लिहिण्यासाठी तो सुवर्ण दिवस असेल आपल्यासाठी. तर आपस मधले सगळे हेवे द्यावे सोडू, आणि ह्या वेळेस डबल इंजिन, ट्रिपल इंजिन, 5 इंजिन सगळं सोडून द्या. 76 वर्षानंतर आपण इतिहास बदलायला चाललो आणि त्याचे साक्षीदार आपल्याला व्हायचंय. मी सर्व सैनिकांना एकच विनंती करतो, आपले सर्वांचे मार्गदर्शक आहेत आजचे पाचरणे साहेब, मार्गदर्शक आहेत तुम्ही, आमचा आधारस्तंभ तुम्ही, देव आहेत आमचे, शिंदे साहेब आमचे मार्गदर्शक आहेत, भामे मामा आमचे मार्गदर्शक आहेत, साहेब आहेत. ह्या 5 जणांनी जी ऑर्डर सोडली त्या ऑर्डरचं गपचीप पालन करायचं. जर साहेबांना सांगितलं की उद्या 11 वाजता सरळ कलेक्टर ऑफिसला पोहोचायचंय, का आणि कस हे विचारायचं नाही, अधिकारच नाही तुम्हाला विचारायचा. साहेबांचा आदेश काय आहे की 11 वाजता कलेक्टर ऑफिसला पोहोचायचंय, एवढंच आपण काम करायचंय. आणि ज्यावेळेस आपण ह्या प्रामाणिकपणे काम करतो त्यावेळेस सैनिकांची मान समाजामध्ये सगळ्यात उंच असेल. आज बी उंच आहे, आज काही कमी नाही आहे, पण त्यावेळेस समाज आपल्याला एक वेगळ्या नजरेने पाहायला लागेल. का? तर महाराष्ट्राला न्याय देण्यासाठी, महाराष्ट्राच्या पूर्ण यांचं भवितव्य करण्यासाठी, भवितव्य मुलाचं करण्यासाठी फक्त आपणच आहेत. मी जास्त बोलणार नाही आहे, पण एकच सांगतो की महाराष्ट्राच्या येते आपले सेंटरचे जे प्रश्न आहेत, साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपले सेंटरचे प्रश्न आहेत, सैनिक कायदा, जे सैनिक सन्मान कायदा आपल्याला करायचा आहे, टोलचा प्रश्न आपल्याला करायचा आहे, प्रत्येक तालुक्याला आपल्याला ECHS आणि CHD कॅन्टीन आपल्याला आणायची आहे प्रत्येक तालुक्याला, तो आपला हक्क आहे. आणि ते त्याच वेळेस होऊ शकतं, काही प्रश्न केंद्राचे येतं, काही प्रश्न राज्याचे येतं, तर आपण एकत्र येऊनच आपल्याला सोडायचे आहेत. आपसमधले आज प्रण करा की ज्या देवाने आपल्याला एवढं मोठं दिलंय त्या देवांची आज सदिच्छा भेटून मी सांगू इच्छितो, की आज प्रण करा
कि इथून पुढे आम्ही सगळे एकत्र येणार आणि हे 3 दिवस आम्ही देणार आणि महाराष्ट्रात सर्व जनतेसाठी 12 करोड महाराष्ट्राची जनता 12 करोड आहे तर त्या 12 करोड जनतेसाठी न्यायासाठी आम्ही काम करणार आणि महाराष्ट्रातलं भी आणि केंद्रातलं दोन्ही सरकार बनू शकतो ही गोष्ट अवघड नाहीये सैनिकों के लिए कुछ भी नामुमकिन नहीं है हर चीज मुमकिन होते उसके लिए साहब जैसे मार्गदर्शक हमें चाहिए और हमें इतना अच्छा मिला हुआ है साहब हमारे मार्गदर्शक है और रहेंगे और उनके मार्गदर्शन के सिंधे साहब और साहब के मार्गदर्शन से हम आगे काम करते रहेंगे मैं इतना ही बोलूंगा और आपका ऐसा ही आपको भगवान की तरफ से हमारी सबकी आयु आपको लागो और आप हमें मार्गदर्शन करत रहा दादा तुम्हें मार्गदर्शन करत रहा आणि असाच इतिहास स्वर्णाक्षर मध्ये आपण लिहित राहू आम्ही तुमचे सदिच्छा भेट प्रत्येक वर्षाला साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये येत राहू एवढंच बोलतो थांबतो जय हिंद जय भारत हॅलो धन्यवाद अंकुश साहेब यानंतर बोराडे मॅडम आपल्याला विनंती आहे की आपण आपले विचार सदिच्छा 2 मिनिटांमध्ये मांडायचे आदरणीय व्यासपीठ कार्यक्रमासाठी जमलेले सर्व माजी सैनिक बंधू आणि माझ्या भगिनींना कार्यक्रमाला यायला थोडासा उशीर झाला त्यामुळं मी अगोदर सर्वांची दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करते आणि अंकुश साहेबांचेच फक्त मला विचार ऐकायला मिळाले त्यांच्या विचारानुसार जर आपण सर्वांनी एकत्र आलं तर खरोखरच महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये दोन्ही ठिकाणी आपली सैनिकांची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही पण त्यासाठी एकजूट महत्वाची आहे जे आता साहेबांच्या विचारातून लक्षात आलं की काही थोडीशी पांगापांग झालेली आहे राजकारण्यांची पांगापांग झाली तर ती चालू शकते ती आपण समजू शकतो की त्यांचा उद्देश फक्त राजकारण करणं आहे पण सैनिकांचा उद्देश फक्त राजकारण करणं हा कधीच नसतो सैनिकांचा उद्देश हा सैनिकांच्या कुटुंबाप्रती समाजाप्रती आणि देशाप्रती एकनिष्ठ असणं हाच सैनिकाने पूर्वीपासून उद्देश ठेवलेला असतो त्यामुळं आपण सर्व सैनिकांनी एकत्र येऊन एक असं नेतृत्व उभं करूया की सगळ्या राजकारण्यांना वाटलं पाहिजे त्यांनी सैनिकांना घाबरलं पाहिजे की यांचं नेतृत्व जे आहे ते खरोखर दिशादर्शक होणार असं असेल त्यामुळं साहेबांनी आदेश द्यावा आणि त्या सर्व सैनिकांनी पालन करावं हाच उद्देश आपण डोळ्यासमोर ठेवूयात या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकांचे आभार व्यक्त करते धन्यवाद धन्यवाद मॅडम गीत आम्ही आपल्यासमोर सादर करत आहोत व त्याच्या आधी हे मी सांगू इच्छितो की आधीच्या काही वक्त्यांनी सांगितलं की एक ऐतिहासिक कामगिरी दादांतर्फे झाली आहे ते म्हणजे पूर्वी जेव्हा कर्तव्य बजावत असताना एखादा जवान शहीद व्हायचा तर त्याचं फक्त युनिफॉर्म या ठिकाणी यायचा आणि दादांच्या प्रयत्नामुळे त्यानंतर तिरंग्यामध्ये लपटलेला हा पावन शरीर त्याचं यायला लागलं आणि त्या मृतदेहाचं दर्शन एक माता असेल पिता असेल त्याची पत्नी असेल मुलांना होऊ शकलं हे एक पवित्र कार्य दादांनी केलं तो कहते हैं की जमाने भर में मिलते हैं आशिक कई जमाने भर में मिलते हैं आशिक कई मगर वतन से खूबसूरत कोई सनम नहीं होता मगर वतन से खूबसूरत कोई सनम नहीं होता नोटों में भी लिपट कर सोने में सिमट कर मर जाते हैं कहीं मगर तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होता सिविलियन असतात सामान्य जनता जी असते त्यांना काहीच कल्पना नसते की जे देशासाठी लढतात ते सैनिक आणि त्यांच्या परिवाराचं जे दुःख असतं किंवा जो एकटेपणा असतो त्याची काहीच कल्पना नसते कारण सैनिक परिवार जो असतो ते सगळे डिसिप्लिनमध्ये जगत असतात आणि सामान्य जी जनता असते त्यांना डिसिप्लिनशी काही घेणं देणं नसतं त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे मी पण सिव्हिलियनमध्येच येते जरी मी आम्ही कलाकार लोक पण सिव्हिलियनमध्येच येतो तर आमचं सगळं अस्ताव्यस्त जीवन असतं पण आपण जे त्याग देशासाठी करता आपण जे खस्ता काढता आपण जे एकटेपणाचं दुःख भोगता ते खरं म्हणजे कोणाच्या वाट्याला येऊ नये आणि मी प्रत्येक देशवासियांतर्फे भगवंतालाहीच प्रार्थना करेल की प्रत्येक
माणसामधला जो लपलेला देशभक्त आहे तो बाहेर येऊ देत आणि आपल्या सगळ्या सैनिकांना त्यांनी सन्मान द्यावा हीच विनंती करेन मी गोविंदाला पण आणि सामान्य लोकांना पण. आपल्या सर्वांना विनंती असेल की या कार्यक्रमाची सांगता जे हे राष्ट्रगीतानं होईल, परंतु त्या अगोदर उपस्थित सर्व वीर नारी, वीर पत्नी, माता भगिनी, तसेच उपस्थित शिरूर तालुका सर्व संघटनेचे पदाधिकारी, मुळशीचे संघटनेचे सर्व अधिकारी पदाधिकारी आणि उपस्थित सर्व सैनिक बांधव यांना दादांना शुभेच्छा देण्यासाठी, दादांच्या ऐवजी आपले जे देव आपण त्यांना समजतो त्यांच्यासाठी उपस्थित झालात. मी सर्वप्रथम या कार्यक्रमाचं जे नियोजन केलं ते आपले सर्वांचे मार्गदर्शक बी जी पाचणे साहेब यांना धन्यवाद देतो आणि सर्वांनी टाळ्यामध्ये टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं आपण अभिनंदन करू. सर्वांच्या वतीनं मी आपल्या देवाला परत एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि आपण आम्हाला असंच मार्गदर्शन करीत राहावं, आपले आशीर्वाद आम्हाला सतत भेटत राहू ह्या अपेक्षेनं परमेश्वराजवळ प्रार्थना करतो की आपण शताशी हो आणि आम्हाला मार्गदर्शन करीत राहू. यानंतर सर्वांना विनंती असेल की आपण आपल्या जागेवर उभं राहायचं आणि राष्ट्रगीत असेल की आपण आपल्या जागेवर स्थानापन्न व्हायचं. त्यांनी आपल्याला एवढा वेळ दिला, आपल्याला आपण देवाच्या दर्शनासाठी रांगेत उभं राहतो आणि त्याप्रमाणे दादा आपल्यासाठी बसून राहिलेत. दादांचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्व आतुर आहोत. दादांना मी विनंती करतो की आपण आपले दोन शब्द बोलावेत. म्हणजे आपण सर्व आलेलो आहात, त्याच्यामध्ये बी जी पाचणे साहेब, सर्व माजी सैनिक, वीरमाता, भगिनी मातांनो आणि निर्णय अधिकारी मला सर्वांचं नाव आता घेता येत नाही, सर्व जमलेले अधिकारी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेकांनी या ठिकाणी आपल्या म्हणणं मांडलं, माझ्याबद्दल एक चांगलं उद्गार काढले, त्याच्यामध्ये काम केलं, जवळजवळ 30 वर्ष विधानसभेमध्ये काम केलं, पण 30 वर्षामध्ये प्रत्येक वेळेला दोवेळेला खाजगी प्रश्न निघत होता, ज्यावेळेला शासकीय प्रश्न निघत होता त्यावेळेला प्रामुख्याने मी त्या ठिकाणी पुढाकार घेऊन मी त्या ठिकाणी प्रश्न सोडत होतो. आज म्हणून माझं अगोदर काही लोकांनी त्या ठिकाणी मला विचारलं की एक चांगलं पद घ्या, म्हटलं मला नको आहे, मला एकच पाहिजे की माझी सैनिक याच्याबद्दल मला बोलायचं आहे आणि म्हणून मी या ठिकाणी त्या ठिकाणी बोललो. अनेक ठिकाणी सांगता येईल, माझं सगळ्यांना सांगणं कठीण पडेल, पण मला एक माहिती आहे की प्रपंचामध्ये माझी सैनिक कल्याणमध्ये माझी सैनिक कल्याणमध्ये किंवा अनेक ठिकाणी त्या ठिकाणी भाग घेतला आणि ते प्रश्न निकाली काढले आणि आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात याबद्दल मी आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आणि परत एकदा मी मनापासून आपलं सर्वांचं स्वागत करून माझे विचार संपवतो. धन्यवाद दावा, आपले विचार ऐकण्यासाठी खूप आतुर झालेले आमचे सैनिक, माता भगिनी. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण राष्ट्रगीतासाठी उभं राहायचं. नायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल
भंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे गाए तव जय गाथा जनगण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे ओके मामूनी।